शाळेतल्या एका गॅदरिंग मध्ये आम्ही एकत्र एकदा पिकनिकला जाताना पण मला ते जाणवलं. एवढासा जीव माझा तरी वर खाली होत होता. ऍबसेंट असताना सुद्धा त्याला चॉकलेट्स द्यायला गेले म्हणजे अख्ख्या शाळेत तो कुठे दिसेना. बरं नसेल का त्याला? डिस्क्लेमर: ही कथा सत्य घटनांवर आधारित असली तरी पहिल्या क्रशच्या प्रेमाखातर त्यांचं सध्याचं आयुष्य क्रश होऊ नये म्हणून यातील पात्रांची नावे, त्यांची ओळख तसेच कथानकातील काही तपशील गोपनीयतेच्या कारणास्तव बदललेले आहेत. ही कथा केवळ मनोरंजनासाठी सादर करण्यात आलेली आहे. जर त्याचं साधर्म्य तुमच्या पहिल्या क्रशशी असेल तर तो निव्वळ योगायोग समजावा. कथेमधील भावना, विचार आणि अनुभव हे कथाकथनाच्या स्वरूपानुसार मांडलेले आहेत. प्रेक्षकांनी ही कथा वैयक्तिक आकलन आणि संवेदनशीलता लक्षात घेऊन आपल्या क्रशच्या आठवणीत आकंठ बुडून पहावी. क्रश पहिलं वहिलं. खरं तर आम्ही बेंच पार्टनर्स, म्हणजे एकाच शाळेत, एकाच वर्गात, एकाच बाकावर आम्ही बसायचो आणि तशीच आमची मैत्री झाली. फक्त बेंच पार्टनर्सच नाही तर आम्ही एकाच रिक्षातून शाळेत जायचो आणि शाळा सुटल्यावर संध्याकाळी त्याच रिक्षाने एकत्र घरी पण जायचो. रिक्षातली माझी जागा धरणारा तो, मधल्या सुट्टीत सोबत डबा खाणारा तो खूप मस्तीखोर होता. पण तरी सुद्धा हवा हवासा वाटायचा त्याचा सहवास. खूप आवडता मित्र होता तो. शाळेतल्या एका गॅदरिंग मध्ये आम्ही एकत्र बागिंदा कोंगलू नावाच्या गाण्यावरती एक परफॉर्म केलेलं मला आठवतंय. छानपैकी हातात हात धरून, हात झुलवत झुलवत असा तो डान्स होता. त्या गॅदरिंगचे फोटो सुद्धा असतील माझ्याकडे. एकदा पिकनिकला जाताना रस्ता क्रॉस करण्यासाठी हातात हात धरून मी रस्ता क्रॉस केल्याचं आठवतं. अशी ती इटुकली पिटुकलीशी आमची जोडी. एका मित्राशी चक्क भांडला माझी बाजू घेऊन. काय भारी वाटलं होतं मला तेव्हा. खूप मजा आली होती. मधल्या सुट्टीत खेळत असताना असंच एका मैत्रिणीने एकदा आम्हाला आमच्या नावांनी एकमेकांना चिडवलं आणि एवढं ओशाळल्यासारखं झालं मला अचानक, काही सुचेच ना. आयुष्यात तेव्हा पहिल्यांदा मला लाजल्यासारखं झालं. माझ्या चेहऱ्यावरचे हावभाव त्याने त्यावेळेला नक्की टिपले असणार. बोलला काहीच नाही तो, पण मला ते जाणवलं. मग नंतर वाटलं यालाही आवडत असू ना आपण. कसलीच कबुली आम्ही कधीच एकमेकांना दिली नाही, पण जाणवत राहिलं की एकमेकांना आम्ही आवडत असू तेव्हापासूनच. एकदा माझा वाढदिवस होता आणि मी वर्गात चॉकलेट्स वाटले होते. हा त्या दिवशी ऍबसेंट होता, आलाच नाही. मग आता सगळ्यांना चॉकलेट्स वाटली तर ह्याला चॉकलेट्स नको मिळायला. एवढासा जीव माझा तरी वर खाली होत होता. नेमकं काय करावं हे सुचेना. मग विचार आला की ह्याच्या घरी जाऊनच आपण ह्याला चॉकलेट्स देऊया. मग मी गेले आणि त्याला चॉकलेट्स देऊनच आले. अर्थात रिक्षावाल्या काकांना घेऊनच गेले होते. नंतर वाटलं काय विचार केला असेल काकांनी, काय वाटलं असेल त्यांना. ऍबसेंट असताना सुद्धा त्याला चॉकलेट्स द्यायला गेले म्हणजे विशेष काही असेल का. उगाचच त्या वयातली आपली चोरी पकडली गेल्यासारखा फील आला. करता करता ते वर्ष संपलं. उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली. अख्ख्या सुट्टीत खूप खेळलो, खूप बागडलो आणि त्याला खूप मिस केलं. सतत त्याची आठवण येत होती. त्याला खूप गोष्टी सांगायच्या होत्या, त्याच्याशी खूप गप्पा मारायच्या होत्या. नवीन खेळ होते. सायकल शिकायला सुरुवात झाली होती. त्यावेळी आमच्यापेक्षा वयाने थोडी मोठी असलेली मुलं डबल सीटही चालवायचे. या सगळ्या खेळात असं वाटलं की अरे आपण हे काहीतरी नवीन शिकलोय, हे त्यालाही दाखवावं, त्याच्याबरोबरही हा खेळ खेळावा, त्याच्याबरोबर डबल सीट जावं. सो अशा सगळ्या काही फॅन्टेसीज त्या वयात पण होत्या. उन्हाळ्याची सुट्टी संपली आणि मी खूप एक्साइटेड होते. मला त्याला खरंच खूप भेटायचं होतं.
आणि शाळेचा पहिला दिवस, शाळा सुरू झाली. एक दिवस झाला, तो काही दिसेना. दुसरा दिवस झाला, तो वर्गात नव्हता आणि अख्ख्या शाळेत तो कुठे दिसेना. बरं नसेल का त्याला? तुकडी बदलली असावी का त्याची? असे खूप विचार आले. न राहून मी रिक्षावाल्या काकांना शेवटी विचारलंच की तो शाळेत येत का नाहीये, त्याला कहलं का जात नाही आहोत आपण. मग त्यांनी सांगितलंच की आता काय तो शाळेत येणारच नाहीये. त्याने शाळाच बदलली आहे आणि घरही बदललंय. तेव्हा जाणवलं आपला खूप जवळचा, आवडता तो मित्र आता आपल्याला परत पुन्हा कधीच भेटणार नाही. क्रश पहिलं वहिलं. तुमचंही असेल ना क्रश पहिलं वहिलं? हृदयाच्या बंद कप्प्यात ते आम्हाला सांगा. घाबरू नका. तुमची ही सत्यकथा असली तरी पहिल्या क्रशच्या प्रेमाखातर तुमचं सध्याचं आयुष्य क्रश होऊ नये म्हणून तुमची ओळख न सांगता आमच्या कलाकारांकडून आम्ही ती सादर करू. तेव्हा वाट कसली बघताय? घ्या फोन आणि सरळ फ्लॅशबॅक मध्ये जाऊन आम्हाला द्या सांगून तुमचं क्रश पहिलं वहिलं. तुमची स्टोरी क्रश पहिलं वहिलं @gmail.com वर नक्की पाठवा.